Hello students, we are starting with the third lecture of units and measurement. So previously we have seen different points like conventions for the use of SI units, then fundamental and derived quantities and units, as well as we have seen the supplementary quantities and supplementary units. Okay, now moving towards the third point in the syllabus, which is 1.3, measurement of length. So the point is 1.3, which is measurement of length. One fundamental quantity which we have discussed earlier is a length. To measure the length or distance, the SI unit used is meter. So the SI unit which is used for the measurement of distance is known as, what is that? Meter. Okay, this is SI unit for the measurement of length or distance. Okay, in 1960, a standard for the meter based on the wavelength of orange red light emitted by atoms of a krypton was adopted. Okay, so this SI unit has been adopted on the basis of wavelength of orange red light emitted by atoms of krypton earlier. But by 1983, so in 1983, what exactly has been done? Listen, a more precise measurement was developed. It says that meter is the length of path traveled by light in a vacuum during time interval of 1/299792458 seconds. Okay, so this is what said here about the measurement of length. So exactly whatever the unit meter we are using nowadays, that meter units had been derived from this particular point. For measurement of length, we have two different methods. The first method is called as a direct method, okay, and second method is called as indirect method. So the direct method, what it include? See, what are the different points which have been given here? First is, a meter scale is used for measurement of length from 10^-3 meter to 10^-2 meter using different instruments. So meter scale and other kind of devices are used for the measurement. Okay, then vernier caliper. Again, vernier caliper is another kind of device which is used to measurement of length up to the accuracy 10^-4 meter. So this much accuracy can be measured with the help of vernier caliper. Further accuracy can be attained using spirometer or a screw gauge. Again, this is another one device name called as a screw gauge. So whenever there are physics practicals in our laboratory, in practicals we are going to learn the device vernier caliper and screw gauge in detail, and we are going to do some experiments over that. The accuracy achieved by using this instrument is up to 10^-5 meter for smaller length. So remember here one point regarding CET. Vernier caliper and screw gauge are two devices which are used to measure a small length or measurement of length. But out of these two instruments, screw gauge has more accuracy because it can measure the length up to 10^-5 meter. So according to accuracy, screw gauge has more accuracy. So what has been given here? Hence, direct measurement of length using various measuring devices is possible for above 10^-2 meter and up to 10^-5 meter. याचा अर्थ लक्षात घ्या की आपण लेंथ मेजर करण्यासाठी दोन मेथडचा वापर करतो. एक आहे डायरेक्ट मेथड, दुसरे आहे इनडायरेक्ट मेथड. डायरेक्ट मेथडमध्ये आपण वेगवेगळ्या डिव्हाइसेस किंवा इन्स्ट्रुमेंटचा वापर करतो लेंथ मेजर करण्यासाठी. अगदी सहज एक्झाम्पल घ्यायचं म्हटलं तर तुमच्याकडे एक 15 सेंटीमीटरची प्लास्टिकची पट्टी तुम्ही वापरता बघा तुमच्या नोटबुकमध्ये लाईन वगैरे ड्रॉ करण्यासाठी, किंवा तुमच्याकडे 1 फूट लांबीची किंवा 30 सेंटीमीटर लांबीची तुमच्याकडे एक पट्टी असते.
ज्या पट्टीचा तुम्ही वापरला, कधी शाळेमध्ये तुम्ही लाकडी पट्टी वापरली असेल किंवा आता तुम्ही प्लास्टिकची पट्टी किंवा स्टीलची पट्टी वापरत असाल, तर अशा प्रकारची पट्टी. त्यानंतर समजा तुम्ही एखाद्या कपड्याच्या दुकानात गेला, तर कपड्याच्या दुकानात तुम्ही मीटरमध्ये कापड खरेदी करता. हे मीटरमध्ये कापड खरेदी करण्यासाठी दुकानदाराकडे एक मीटर पट्टी असते, म्हणजे एक मीटर लांबीची ती पट्टी असते. त्यानंतर कधी तुम्ही टेलरच्या दुकानात गेला असेल, तर टेलरच्या दुकानात बघा, एक राऊंड आकाराची एक प्लास्टिकची पट्टी असते जी जरा जास्त लांबीची असते, 3 ते 4 मीटर लांबीची ती असू शकते. सो अशा वेगवेगळ्या अंतराच्या वेगळ्याच्या पट्ट्या आहेत, किंवा ह्या ज्या डिव्हायसेस आहेत ज्याला आपण मीटर स्केल असं म्हणतो, ह्या सगळ्यांचा वापर आपण लेंथ मोजण्यासाठी करतो. त्यानंतर व्हर्नियर कॅलिपर आणि स्क्रूगेज ह्या दोन अशा इन्स्ट्रुमेंट आहेत, डिव्हायसेस आहेत, ज्याचा वापर आपण अतिशय लहान किमती मेजरमेंट करण्यासाठी त्याचा वापर करतो. म्हणजे अगदी 1 मिलीमीटरचा 100वा किंवा 1000वा भाग एवढा पण आपण ह्या छोट्या छोट्या डिव्हायसेसचा वापर करून मोजू शकतो. ठीक आहे, सो ह्या काही डायरेक्ट मेथड्स आहेत ज्यांना आपण लेंथ मोजू शकतो. मग आता दुसऱ्या काही आहे इनडायरेक्ट मेथड. ओके, आता हे इनडायरेक्ट मेथड काय आहेत बघा. इनडायरेक्ट मेथड इन्क्लूड्स द मेजरमेंट ऑफ लार्ज डिस्टन्सेस सच ॲज डिस्टन्स बिटवीन 2 प्लॅनेट्स, डायमीटर ऑफ सन अँड डिस्टन्स ऑफ स्टार्स फ्रॉम द अर्थ. आता जे डिस्टन्स आपल्याला मीटरपट्टीचा वापर करून किंवा ज्या काही आपल्याकडे दोरी, त्या लांब असण्या अशा गोल असणाऱ्या मीटरपट्ट्या, हे सगळं वापरून पॉसिबल नाही. जसं की समजा पृथ्वीपासून तुम्हाला चंद्रापर्यंतचं अंतर मोजायचं आहे, हे तुम्हाला पॉसिबल आहे का मीटरपट्टीचा वापर करून? तर अजिबात शक्य नाही. समजा तुम्हाला सूर्याचं डायमीटर मोजायचं आहे, हे तरी शक्य आहे का? इट इज ऑल्सो नॉट पॉसिबल. अगेन डिस्टन्स बिटवीन द स्टार्स किंवा अर्थ किंवा डिस्टन्स बिटवीन 2 प्लॅनेट्स, हे पण पॉसिबल नाही आहे. तर त्यासाठी आपण एक इनडायरेक्ट मेथड वापरतो, आणि ती जी इनडायरेक्ट मेथड आहे त्याला ट्रिग्नॉमेट्रिक पॅरलॅक्स मेथड असं म्हटलं जातं. ओके, त्याला म्हटलं जातं ट्रिग्नॉमेट्रिक पॅरलॅक्स मेथड. ही पण मेथड आपण डिटेलमध्ये शिकणार आहोत. येथे बघा, 1 मीटर ही जी लेंथ आहे, ती जगामध्ये एक 1 मीटरचं स्टँडर्ड लेंथ घेतली जाते. हे स्टँडर्ड लेंथ कशावरती आधारित आहे बघा. 1983 एक प्रिसाईज मेजरमेंट घेतली गेली की 1 मीटर ही लेंथ किती असावी ह्यासाठी. मग ही लेंथ कशी कॅल्क्युलेट केली जाते बघा. तर स्टँडर्ड 1 मीटर लेंथ जी असते, ती 1 मीटर लेंथ म्हणजे काय असते? तर इट इज अ लेंथ ऑफ पाथ ट्रॅव्हल्ड बाय अ लाईट इन व्हॅक्युम ड्युरिंग द टाईम इंटरवल ऑफ 1/299792458 seconds. This was possible as by that time the speed of light in vacuum could be measured precisely as c is equal to 299792458. ओके, सो व्हॅक्युममध्ये लाईटचं स्पीड एवढ्या वेळेमध्ये एवढं असतं, या बेसिसवरती आपण ह्याची मेजरमेंट करतो. मग ह्याला थोडं आपण जर कॅल्क्युलेट केलं की आपल्याला माहिती आहे बघा, आपण शिकलेलं आहोत की डिस्टन्स इज इक्वल टू काय असतं, व्हेलॉसिटी इंटू टाईम असतं, बरोबर. इथली जी व्हेलॉसिटी आहे ती काय दिलेली आहे बघा, 1/299792458. याला जर आपण लाईटच्या व्हेलॉसिटीनं मल्टीप्लाय केलं, ही जी व्हेलॉसिटी आहे याने मल्टीप्लाय केलं, तर याचं उत्तर आपल्याला काय येतं, 1, आणि हे उत्तर असेल 1 मीटर. ओके, दिस डिस्टन्स इज व्हॉट, 1 मीटर. अशा पद्धतीने हे 1 मीटरसाठी वापरले जाणारे एक स्टँडर्ड मेथड आहे, किंवा 1 मीटर ही स्टँडर्ड लेंथ जगामध्ये अशा प्रकारे वापरली जाते. नेक्स्ट पॉईंट आपल्याला बघायचा आहे डायरेक्ट इनडायरेक्ट मेथड नंतर आपल्याला जायचं आहे आता पॅरलॅक्स मेथडकडे. व्हॉट इज मीन बाय, ओके, राईट नाव आर गोईंग टू स्टडी द पॅरलॅक्स मेथड. आपल्याला पॅरलॅक्स मेथड शिकायचे आहे. हे पॅरलॅक्स मेथड नेमकी काय आहे बघा. समजा पृथ्वीवर तुम्ही उभे आहात, आणि पृथ्वीपासून तुम्हाला लांब अंतरावरती एखादा प्लॅनेट दिसतो आहे, तो चंद्र असेल किंवा सूर्य असेल किंवा इतर कुठलाही प्लॅनेट असेल. आता ह्या प्लॅनेटवरती किंवा हा प्लॅनेट आणि पृथ्वी ह्या दोघांच्यामधलं अंतर तुम्हाला मोजायचं आहे. हे अंतर तुम्ही डायरेक्ट मेथडने तर काही मोजू शकत नाही, म्हणून आपण इनडायरेक्ट मेथड वापरतो, ज्याला पॅरलॅक्स मेथड असं म्हटलं जातं.
मग ह्या पॅरलॅक्स मेथडमध्ये नेमकं काय केलं जातं बघा. समजा आपण पृथ्वीवरती आहोत आणि पृथ्वीवरती दोन पॉईंट आपण अज्यूम करूया, कुठले तरी दोन पॉईंट. बघा मी काय करतो आहे, ओके बघा, हा तो कुठला तरी प्लॅनेट आहे. ह्या प्लॅनेटवरती मी एक रेफरन्स पॉईंट घेतला, ह्या रेफरन्स पॉईंटला मी पी असं नाव देतो. त्यानंतर पृथ्वीवरती एका पॉईंट एला आपण उभे आहोत आणि आपलाच एक दुसरा मित्र किंवा दुसरा ऑब्झर्वेशन पॉईंट असं आपण म्हणतो त्याला, दुसरा ऑब्झर्वेशन पॉईंट आहे बी काहीतरी ठराविक अंतरावरती. ठीक आहे, हे अंतर आपण, हे जे दोन पॉईंटमधलं अंतर आहे ह्या अंतराला आपण बी ॲज्युम करूया. हे पृथ्वीवरती असणारं अंतर आहे. म्हणजे समजा हा कुठला तरी एक प्लॅनेट आहे, त्या प्लॅनेटवरती आपण एक पॉईंट पी ॲज्युम केला जो पृथ्वीपासून भरपूर लांब अंतरावरती आहे. त्यानंतर तुम्ही काय केलं, पृथ्वीवरती एक ऑब्झर्वेशन पॉईंट ए घेतला आणि दुसरा ऑब्झर्वेशन पॉईंट बी घेतला आणि तुम्ही दोघेही ह्या दोन पॉईंटवरून एक्झॅक्टली ह्या पॉईंटकडे बघताय आणि मग त्या पॉईंटला जोडणारी अशी जर तुम्ही ही एक लाईन आणि ही एक लाईन ड्रॉ केली तर ह्या दोन लाईनच्या मध्ये जो अँगल तयार होतो ह्या अँगलला मी नाव दिलं थीटा आणि ह्याच अँगलला म्हटलं जातं पॅरलॅक्स अँगल. याला काय म्हणायचं आहे, दिस अँगल इज कॉल्ड ॲज पॅरलॅक्स अँगल. ओके, आपल्याला उद्देश आपला काय आहे तर आपल्याला डिस्टन्स जो आहे तो फाइंड आउट करायचा आहे. कुठला बघा, आपल्याला हे अंतर फाइंड आउट करायचं आहे की हे अंतर किती असेल, कारण हे अंतर म्हणजेच काय, त्या प्लॅनेट आणि पृथ्वीमधलं हे अंतर आहे आणि त्यासाठी आपण ही पॅरलॅक्स मेथड वापरतो आहे. सो अँगल ए पी बी जो आहे तो अँगल थेटा आहे, ज्याला आपण पॅरलॅक्स अँगल म्हटलेला आहे. यासोबतच आता इथं मी काय करतो आहे बघा, हे आपल्याला अंतर माहिती आहे, हे अंतर आहे बी, पॉईंट ए आणि बी या दोघांच्यामध्ये. त्यानंतर ए पी ही जी लेंथ आहे याला मी घेतो डी आणि पी बी ही जी लेंथ आहे याला मी म्हणतो कॅपिटल डी. अशा प्रकारचं हे अंतर आपल्याला इंटरेस्ट कशामध्ये, आपल्याला हे अंतर फाइंड आउट करायचं आहे, बरोबर. आता एक गोष्ट लक्षात घ्या बघा, पृथ्वीवरती आपण उभे आहोत जिथं पॉईंट ए आणि बी आहे आणि हा जो प्लॅनेट आहे तो पृथ्वीपासून भरपूर मोठ्या प्रचंड किलोमीटर करोडो किलोमीटर्स आपल्यापासून लांब आहे. मग तुम्ही जर हे दोघांच्यामधलं अंतर कंपेअर केलं, ओके, म्हणजे कुठलं बघा, डी आणि बी हे अंतर जर कंपेअर केलं तर डी हे अंतर बीपेक्षा भरपूर भरपूर मोठ्या प्रमाणात जास्त आहे, बरोबर आहे का. मग याचप्रमाणे समजा जर आपण बी अपॉन डी हा जर रॅशिओ घेतला, बी अपॉन डी, तर हा रॅशिओ काय होतो बघा, हा स्मॉलर दॅन वन होतो. ओके, त्यामुळं हा रॅशिओ स्मॉलर दॅन वन झाल्यामुळं थीटा अँगल पण काय होतो, खूपच लहान होतो. इट बिकम्स व्हेरी स्मॉल, द अँगल थीटा बिकम्स व्हेरी स्मॉल. म्हणजे जर तुम्ही लांबून जर ह्या दोन लाईन बघितल्या तर त्या दोन लाईन तुम्हाला ह्या अशा दिसतील, म्हणजे अतिशय जवळ आहेत ह्या दोन लाईन, की ज्यांच्यामध्ये हा जो अँगल थीटा आहे हा खूपच छोटा आहे, हा खूपच स्मॉल आहे. ओके, त्यामुळे तुम्ही असं म्हणू शकता की ही जी लाईन आहे किंवा असा जो आर्क आहे ह्या दोन लाईन मिळून काय करतायत, म्हणजे हा इथला पॉईंट आणि हा इथले दोन पॉईंट हे मिळून हे जे अंतर सांगतायत, दिस डिस्टन्स डी इज नथिंग बट दिस डिस्टन्स. म्हणजे हे जे डी तुम्ही इथं लिहिलं आहे हेच अंतर इथं देखील असू शकतं. ओके, तर याप्रमाणे तुम्ही ह्या रॅशिओचा वापर करून हे अंतर तुम्ही फाइंड आउट करता, कारण ए आणि बी हे जे अंतर आहे या दोघांच्यामधलं बी हे डीपेक्षा खूप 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 लहान आहे, प्रचंड लहान आहे. त्यामुळे त्याचा बी बाय डीचा जर तुम्ही रॅशिओ घेतला तर तो पण कसा आहे बघा, लेस दॅन, व्हेरी व्हेरी लेस दॅन वन. सो थीटा हा काय झाला, स्मॉल झाला. हा थीटा जेवढा स्मॉल असेल तेवढा ह्या ज्या दोन लाईन आहेत, ही एक लाईन आणि ही लाईन, ह्या दोन लाईन ह्या अशा अगदी जवळ येणार आहेत, अगदी जवळ येणार आहेत. ठीक आहे,
त्यामुळं ह्यात काय केलं जातं बघा, रॅशो घेतला जातो की थीटा इज इक्वल टू, थीटा जो आहे थीटा इज इक्वल टू बी बाय डी, आणि ह्या जर डी आहे डी काय असेल बघा, बी अपॉन थीटा. सो हा एक फॉर्म्युला आहे जिथे पॅरलॅक्स मेथडचा आपण वापर करून काय करू शकतो, दोन प्लॅनेटमधलं अंतर काढू शकतो. ठीक आहे, हे थोडंसं शॉर्टमध्ये मी तुम्हाला समजावून दिलं आहे. याच्यासाठी तुम्हाला एक छान मी तुम्हाला नोट्स एक पॉईंट तुम्हाला मी आता देणार आहे, तो पॉईंट तुम्ही नोट्सच्या स्वरूपात नोट डाऊन करून घ्यायचा आहे. ओके, इथे नोट्समध्ये चेक कर. पॅरलॅक्स मेथड हे जे आहे, पॅरलॅक्स मेथड इज यूज टू डिटरमाइन डिस्टन्स ऑफ डिफरंट स्टार फ्रॉम द अर्थ. अर्थपासून वेगळे जे स्टार्स आहेत त्यांच्या अंतर मोजण्यासाठी याचा वापर केला जातो. हा जो पॉईंट तुम्हाला यस इथं दिलेला आहे, हा जो यस दिलेला पॉईंट आहे, हा एक अननोन भरपूर लांब प्रेझेंट असणारा असा एक स्टार आहे. आणि इथं आहे ही अर्थ. इथं अर्थवरती आपण पॉईंट E1 आणि E2 असे कन्सिडर केलेले आहेत, आणि आपल्याला हा डिस्टन्स डी मेजर करायचा आहे. ओके, जो कुठला डिस्टन्स आहे, हा स्टार जो अननोन आहे भरपूर लांब आहे, आणि पृथ्वी ह्या दोघांच्या मधलं अंतर आपल्याला या ठिकाणी चेक करायचं आहे. सो तुमच्या नोट्समध्ये हे तुम्ही लिहून घ्यायचं आहे. तीच पॅरलॅक्स मेथड इथं कंटिन्यू केलेली आहे. हे अँगल घेतलेले आहेत बघा, हा अँगल ज्याला आपण पॅरलॅक्स अँगल असं म्हणतो. त्यानंतर बी हे अंतर डीपेक्षा खूप खूप लहान आहे, त्यामुळे तुम्ही जर बी अपॉन डी हा जर रॅशो घेतला तर हा रॅशो लेस दॅन 1 होतो, ज्यामुळं थीटा बिकम्स व्हेरी व्हेरी स्मॉल. सो त्यामुळं आपण E1S आणि E2S यांना आपण डी आहेत असं म्हणू शकतो. त्यामुळं थीटा इज इक्वल टू बी अपॉन डी हा तुमच्याकडे फॉर्म्युला येतो, त्यातून तुम्ही डी किती आहे हे काढू शकता. सो हे एक इनडायरेक्ट मेथड आहे की ज्या मेथडने आपण पृथ्वीपासून कुठल्याही प्लॅनेटचं अंतर मोजू शकतो. ठीक आहे, पुढं काय दिलं बघा, 1.3.2 मेजरमेंट ऑफ डिस्टन्स टू द स्टार्स. सो सन इज द स्टार विच इज क्लोजस्ट टू द अर्थ. द नेक्स्ट क्लोजर स्टार इज ॲट डिस्टन्स ऑफ 4.29 लाईट इयर्स. 4.29 लाईट इयर्स, लाईट इयर म्हणजे काय असतं हे मागच्या पेजवरती दिलेलं आहे. एक टेबल आहे बघा दिलेला, त्या टेबलमध्ये सगळ्या किमती दिलेल्या आहेत. तर ज्यावेळी तुम्हाला स्टार्समधला अंतर मोजायचं असेल तर आपण पॅरलॅक्स मेथडचा वापर करतो असं ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे. ठीक आहे, सो जस्ट गो थ्रू दिस पॉईंट. नाव कम टू द पॉईंट 1.3.3 मेजरमेंट ऑफ साईज ऑफ द प्लॅनेट ऑर द स्टार. तर समजा पृथ्वीवरती तुम्ही उभे आहात आणि एक खूप लांब अशा अंतरावरती एखादा अननोन प्लॅनेट आहे, जसं की चंद्र आहे किंवा अजून कुठला प्लॅनेट असेल, आणि त्या प्लॅनेटची साईज तुम्हाला बघायची, किती साईज किती मोठे आहे किंवा त्याचा डायमीटर किती आहे तुम्हाला चेक करायचा आहे. सर, तो डायमीटर चेक करण्यासाठी आपण ह्या पर्टिक्युलर मेथडचा वापर करतो. अगेन इट इज सिमिलर काइंड ऑफ सेम ॲज अ पॅरलॅक्स मेथड. याच्यामध्ये काय केलं जातं बघा, सो इथं ह्या डायग्रॅममध्ये तुम्ही बघा, पहिल्यांदा आपण इथं पृथ्वीवरती आहोत. पृथ्वीवरती आपण एक पॉईंट कन्सिडर केला आणि आपण इथे उभे आहोत. आता लांब अंतरापर्यंत तुम्हाला जो दिसणारा प्लॅनेट आहे, त्या प्लॅनेटचा डायमीटर जो दिलेला आहे, त्या डायमीटरचा हा लास्ट पॉईंट आणि त्याचा इकडचा एज पॉईंट म्हणजे हा पॉईंट, असे तुम्ही दोन पॉईंट कन्सिडर करा. त्या दोन पॉईंटपासून तुम्ही ज्या पॉईंटपर्यंत उभे आहात तिथंपर्यंत अशी ही लाईन ड्रॉ करायची आहे. ओके, ही लाईन ड्रॉ केली. आता ह्या दोघांच्या मधला हा जो अँगल आहे, ह्या अँगलला आपण म्हणतो अल्फा. चलो बघूया आपण काय काय दिलेलं आहे याच्यामध्ये. इफ डी इज द डायमीटर ऑफ द प्लॅनेट, द अँगल सबटेंडेड बाय इट ॲट एनी सिंगल पॉईंट ऑन अर्थ. पॅरलॅक्स मेथडमध्ये मगाशी आपण अर्थवरती दोन पॉईंट घेतलेले, आता आपण इथं एकच पॉईंट घेतो आहे, इज कॉल्ड अँग्युलर डायमीटर. त्याला आपण काय म्हणतो, अँग्युलर डायमीटर असं म्हणतो, ऑफ द प्लॅनेट. लेट अल्फा बी द अँगल बिटवीन टू डायरेक्शन्स व्हेन टू डायमेट्रिकली अपोजिट पॉइंट्स ऑफ द प्लॅनेट आर व्ह्यूड थ्रू अ टेलिस्कोप ॲज शोन इन फिगर 1.4. ॲज द डिस्टन्स डी ऑफ द प्लॅनेट इज लार्ज, ॲझमिंग इट हॅज बीन ऑलरेडी मेजर्ड, वी कॅन कॅल्क्युलेट डायमीटर ऑफ द प्लॅनेट ॲज. सो इथं हा जो रॅशो घेतलेला आहे अतिशय सिम्पल आहे बघा, जास्त काही किचकट नाही आहे. सो स्मॉल डी अपॉन दिस इज कॅपिटल डी. ठीक आहे,
आता इथं पण तेच दिलेलं आहे बघा, हा जो अँगल आहे अल्फा, जर तुम्ही इथं बघितलं तर हा जो डायमीटर डी आहे स्मॉल डी, हा कम्पेअर टू दिस कॅपिटल डी, म्हणजे ह्या प्लॅनेट आणि अर्थ यांच्यामधलं जर अंतर तुम्ही बघितलं, कम्पेअर टू दिस डिस्टन्स द स्मॉल डी इज व्हेरी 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 स्मॉल. सो यू कॅन टेक द रॅशियो ॲज अल्फा इज इक्वल टू स्मॉल डी अपॉन कॅपिटल डी. सो दिस इज अनदर मेथड ऑफ मेजरिंग द साईज ऑफ प्लॅनेट्स विच आर ॲट व्हेरी मच डिस्टंट फ्रॉम द अर्थ, किंवा कुठल्याही लांब असणाऱ्या एखाद्या स्टारचा किंवा प्लॅनेटचा तुम्हाला जर डायमीटर शोधून काढायचा असेल, साईज काढायची असेल, तर त्यासाठी तुम्ही ही मेथड वापरू शकता. त्यानंतर इथं दिलेलं आहे बघा, मेजरमेंट ऑफ व्हेरी स्मॉल डिस्टन्सेस. आता व्हेरी स्मॉल डिस्टन्सेस म्हणजे काय, तर अतिशय म्हणजे साईज ऑफ ॲटम्स किंवा साईज ऑफ मॉलिक्युल्स किंवा रेडियस ऑफ ऑर्बिट ऑफ द रिव्हॉल्विंग इलेक्ट्रॉन, किंवा इलेक्ट्रॉनचा रेडियस काय असतो, न्यूट्रॉनचा रेडियस, प्रोटॉनचा रेडियस, हे जे अतिशय लहान लहान डिस्टन्सेस आहेत, हे डिस्टन्सेस मेजरमेंट करण्यासाठी आपल्याला व्हर्नियर कॅलिपर किंवा स्क्रूगेजसारख्या डिव्हायसेस ह्या काम करत नाहीत, तर त्या ठिकाणी आपण कशाचा वापर करतो. सो यूज इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप अँड टनलिंग इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप, ह्या दोघांचा या ठिकाणी वापर केला जातो. यासोबतच डू यू नोमध्ये काही युनिट दिलेले आहेत बघा. सो ह्या युनिवर्समध्ये जे अतिशय लांब असे मोठमोठे अंतर आहेत, आपल्या गॅलेक्सीमध्ये जे अंतर आहे ते मोजण्यासाठी आपण हे मीटर, किलोमीटर किंवा 1000 मीटर, 1000 किलोमीटर हे देखील सगळं कमी पडतं, म्हणून आपण काही विशिष्ट प्रकारचे युनिट्स वापरतो, जसं की ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट, त्यानंतर लाईट इयर आणि पारसेक, हे 3 युनिट आहेत. सो हे तुम्हाला पाठ करायचे आहेत, लक्षात ठेवायचे आहेत. एक ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट म्हणजे किती मीटर अंतर असतं, तर ते 1.496 × 10^11 meters असतं. मग एक लाईट इयर म्हणजे काय असतं, सो एक लाईट इयर, अ लाईट इयर इज अ डिस्टन्स ट्रॅव्हल्ड बाय अ लाईट इन वन इयर इज कॉल्ड ॲज अ लाईट इयर. म्हणजे लाईट ज्याला आपल्याला माहिती आहे बघा की लाईटचा वेग किती आहे, 3 लाख मीटर्स पर सेकंड, एवढा जो लाईटचा वेग आहे, त्या वेगाने जर लाईट एक वर्ष ट्रॅव्हल करत राहिली तर किती अंतरापर्यंत जाईल, हे जे अंतर असतं त्याला आपण काय म्हणतो, 1 लाईट इयर म्हणतो. त्यानंतर 1 परसेक म्हणजे काय, 3.26 लाईट इयर्स. इथे एक एक्झाम्पल दिलं आहे बघा, अ परसेक इज अ डिस्टन्स फ्रॉम वेअर वन ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट सबस्टेन्ड अन अँगल ऑफ 1 सेकंड ऑफ आर्क, असं आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. हा जो अँगल दिला आहे 1 सेकंड ऑफ आर्क, आणि हे जे डिस्टन्स आहे, हा डिस्टन्स याला काय म्हटलेलं आहे बघा, 1 परसेक, तो डिस्टन्स आपण कशाला म्हणतो त्याची इथं डेफिनेशन दिलेली आहे. सो अगेन हे आपल्याला बोर्डसाठी म्हणा किंवा सी ई टीसाठी देखील आपल्याला हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे की हे तिथं विचारू शकतात, ठीक आहे. त्यानंतर एक एक्झाम्पल दिलेलं आहे आपल्याला, एक्झाम्पल 1.2, अ स्टार इज 5.5 लाईट इयर्स अवे फ्रॉम द अर्थ, हाऊ मच पॅरलॅक्स इन आर्क सेकंड विल इट सबस्टेंट व्हेन व्ह्यूड फ्रॉम 2 अपोजिट पॉइंट्स अलॉंग द ऑर्बिट ऑफ अर्थ, असा एक क्वेश्चन आहे, तो आपल्याला इथं स्टडी करायचा आहे. से कंटिन्यू द एक्झाम्पल, काय दिलं आहे बघा, 2 अपोजिट पॉइंट्स ए अँड बी अलॉंग द ऑर्बिट ऑफ द अर्थ आर 2 ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट अपार्ट. इथे पॉईंट तुम्हाला ए असतो आहे, हा पॉईंट बी आहे, हे किती आहेत बघा, 2 ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट अपार्ट आहेत, म्हणजे एकमेकापासून 2 ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट ते लांब आहेत. द अँगल सबटेंडेड बाय ए बी ॲट द पोझिशन ऑफ द स्टार इज इक्वल टू ए बी अपॉन डिस्टन्स ऑफ स्टार फ्रॉम द अर्थ, ओके. सो हे जे दिलेलं आहे ते, हे अंतर दिलेलं आहे ते, सो ते काय असणार आहे बघा, 2 ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट डिवायडेड बाय 5.5 लाईट इयर. आता एक लाईट इयर म्हणजे किती असतं, 9.46 × 10^15 meters असतं, त्याला मल्टिप्लाय करा 5.5 ने, आणि वरती 2 ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट तुम्हाला घ्यायचे आहेत, सो 2 × 1.496 × 10^11 meters. आणि ज्यावेळी तुम्ही हा भागाकार करणार आहे, त्यावेळी तुम्हाला उत्तर किती मिळेल,
5.75 × 10⁻⁶ रेडियन. ओके, आता हे जे रेडियन मध्ये तुम्हाला आंसर मिळालेलं आहे ह्याचं तुम्हाला आर्क सेकंड मध्ये कन्वर्जन करायचं आहे. तर आर्क सेकंड मध्ये कन्वर्जन करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल बघा, याला 57.297 मल्टीप्लाय बाय 60 × 60 अशा प्रकारे हे तुम्हाला मल्टिप्लिकेशन करायला लागेल आणि मग 1.186 आर्क सेकंड हे तुमचं आन्सर असेल. ओके, सो अशा प्रकारे काही सिंपल सिंपल न्यूमरिकल्स किंवा क्वेश्चन इथं जनरेट होऊ शकतात, तयार होऊ शकतात. त्यानंतर इथं डू यू नोमध्ये काही स्मॉल डिस्टन्सेस म्हणजे वन फर्मी, एक फर्मी म्हणजे काय असतं किंवा फेमटोमीटर म्हणजे काय असतं. सो वन फेमटोमीटर इज इक्वल टू 10⁻¹५ मीटर हे एक मिनिट तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर एक अँगस्ट्रॉंग म्हणजे काय असतं, 10⁻¹० मीटर म्हणजे एक अँगस्ट्रॉंग असतं. अशा प्रकारचे काही युनिट तुम्हाला बघायला मिळतील. हा जो दिलेला पॅरेग्राफ आहे हा पॅरेग्राफ केअरफुली रीड करा, यामध्ये तुम्हाला बरेच काही वेगळे पॉईंट अजून वाचायला मिळतील. ठीक आहे, आणि जे एक्झाम्पल नंबर 1.3 आहे हे दिलेलं एक्झाम्पल नंबर 1.3 तुम्हाला सॉल्व करायचं आहे आणि मग आपण जाऊया नेक्स्ट पॉईंटकडे, दॅट इज मेजरमेंट ऑफ मास. सो लाईक दिस वी आर गोईंग टू स्टॉप हिअर ॲट दिस पॉईंट ॲट दिस लेक्चर बिकॉज वी आर लर्न ऑल द मेथड्स विच आर डायरेक्ट अँड इनडायरेक्ट मेथड्स ऑफ मेजरमेंट ऑफ लेंथ. नाव वी कम अक्रॉस मेजरिंग अ व्हेरी स्मॉल लेंथ अँड मेजरिंग अ व्हेरी लार्ज लेंथ. ओके, सो आफ्टर दिस पॉईंट वी आर गोईंग टू टेक 1.4 दॅट इज मेजरमेंट ऑफ मास इन द नेक्स्ट लेक्चर. ओके.